सारे स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये। बऱ्याच दिवसानंतर आज एक व्लॉग बनवतेय। 2 दिवस आपल्या धनुश्री केक्स या चॅनलवरती व्हिडिओज आले नाहीत आणि ते का आले नाही कमेंट्स पण यायला लागलेत की ताई व्हिडिओ का येत नाहीयेत, म्हणजे तुझी तब्येत वगैरे बरी आहे ना। खरं तर तुमचं असं म्हणणं साहजिक आहे, कारण डेली व्हिडिओ येणारे असतील आणि जर 2 दिवस आले नाही तर तुम्ही कमेंट करणारच। तर तुम्हाला माहिती आहे स्वामी सप्ताह सुरू झालेला आहे आणि अगदी दणक्यात आमच्या इथे सुद्धा खूप छान असा सुरू झालेला आहे आणि आम्ही रोज सकाळी जातो। त्यानंतर तुम्हाला माहिती आहे स्वामी समर्थांचा सप्ताह म्हटलं की म्हणजे जिथे प्रहरे असतात किंवा सप्ताह बसला जातो तिथे गुरुचरित्र पारायण, त्यानंतर कंटिन्यू जी सेवा सुरू असते, अखंड नामजप असतो, अखंड वीणावादन असतं। तर जितके आपल्याला माणसं असतील, जितके सेवेकरी असतील तितके खरं तर कमी असतात। तर या पद्धतीने आमचा स्वामी सप्ताह खूप जोरात आणि दणक्यात चालू असल्यामुळे तिकडे माझा थोडा जास्त वेळ जातोय, त्यामुळे मला एडिटिंगला वेळ नाहीये। आणि तुम्हाला माहिती आहे केकही भरपूर आहेत बनवायला। तिकडनं आले की मला केकही बनवावे लागतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्यावर एक एवढी मोठी जबाबदारी टाकली आहे, त्याच्यामुळे मग सकाळी मला लवकर 5 वाजताच उठावं लागतंय आणि 10:30च्या नैवेद्य आरतीचा जो नैवेद्य आहे तो रोज मला न्यावा लागतोय। रोज म्हणजे अशी जबरदस्ती नाहीये, पण ज्या दिवशी आम्ही मीटिंग घेतली तर त्या दिवशी मी तिथे हजर होते आणि तेव्हा मी म्हटलं की मी आणेन आणि हरकत नाही, आपल्याकडून स्वामींसाठी काहीतरी जाते हे माझ्यासाठी खूप आहे। आणि खरं तर त्यामुळे मग सकाळी पहाटे 5ला माझं रुटीन चालू होतं, त्यामुळे आणि शिवाय पुन्हा तिकडे मग 8 वाजता गुरुचरित्र पारायण असतं, 8ला भूपाळी आरती झाली की गुरुचरित्र पारायण असतं। त्यानंतर 10-11 नंतर याग असतो, मग स्वामी याग असेल, रुद्रयाग असेल, चंडी याग असेल, त्यानंतर वेगवेगळे याग आहेत। तर ते याग आहेत, यागानंतर दिवसभर प्रहरची सेवा तर चालूच आहे। प्रहर म्हणजे काय तर पहारा द्यायचा असतो, म्हणजे 24 तास आपल्याला अखंड वीणावादन, त्यात रात्री 8 ते सकाळी 8 पुरुष सेवा करतात आणि सकाळी 8 ते संध्याकाळी 8 महिला सेवा करतात। तर आता आम्ही जवळ राहतो, म्हणजे केंद्र आमच्यापासून 5 मिनिटांच्या अंतरावर आहे, त्यामुळे मग आम्ही काय करतो, आम्ही बरोबर अशा बायकांना विभागून दिलेला आहे, ज्या थोड्या लांबच्या मळ्यातल्या किंवा थोड्या लांबच्या आहेत त्यांना दिवसभरात त्या सेवा येऊन करतात। गुरुचरित्र पारायण झाल्या, याग झाल्याच्या नंतर 12-1 नंतर आणि दिवसभरात मग दुर्गा सप्तशती, मल्हारी सप्तशती, नवनाथ पारायण, त्यानंतर स्वामी चरित्र अशा पद्धतीचे तिथे पारायण सुद्धा होतात। तर आपल्या मनानुसार आपल्याला जर एक दिवस जरी तुम्हाला तुमच्या जवळच्या स्वामी केंद्रात जायला मिळालं आणि प्रहर करायला मिळाला तर नक्की करा, कारण आपल्या मनातली कुठलीही असाध्य गोष्ट जरी असेल तर ती खरोखर शक्य होईल। इतका छान या प्रहरांचा अनुभव आहे आणि आम्हाला जितका जास्त वेळ देता येईल तितका तर आम्ही देतोच। त्यानंतर पुन्हा संध्याकाळी 6ची आरती असते आणि मेन म्हणजे 6ला औदुंबर प्रदक्षिणा असते, म्हणजे जी प्रार्थना आहे धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरू रायाची, तर ती प्रार्थना म्हणून आपण औदुंबराला प्रदक्षिणा घालतो, ती असते 6:30 पर्यंत। 6:30ला आरती असते आणि आरती झाली की पुन्हा एकदा संध्याकाळचा प्रहर असतो 8 पर्यंत। मग आम्ही संध्याकाळी लवकर मी जेवण बनवून घेते आणि पुन्हा 8ला जाते, म्हणजे सकाळी 5ला उठून नैवेद्य बनवून 10:30 8ला जायचं। 8 ते 10 10:30 पर्यंत गुरुचरित्र पारायण, 10:30 ते 11 नैवेद्य आरती, त्यानंतर 11 नंतर एखादा याग असतो 1 ते 1:30 वाजेपर्यंत। यागानंतर आमच्याकडे प्रहर असतो, मग दुसऱ्या बायका येतात, मग मी घरी येते, मी केक बनवते, पुन्हा 6 वाजता काहीतरी स्वयंपाक बनवून ठेवते आणि जाते। 6ला गेलं की मी डायरेक्ट 8 वाजता यायचं। मग तिथे आपल्याला जे मिळेल, वीणावादन असो, जपमाळ असो किंवा काही वाचन असो, जे मिळेल ते करायचं आणि 8 पर्यंत तिथेच थांबायचं। तर मला तर असं वाटतं की घरीच येऊ नये, पण आता मी एक होम बेकर असल्यामुळे किंवा मला केक बनवायचे असतात त्याच्यामुळे मी येतेच, म्हणून या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्यापर्यंत तुमच्यापर्यंत व्हिडिओ आलेला नाहीये। तर खरंच मला खूप वाटतं रोज तुमच्यासाठी एक व्हिडिओ द्यावा। खूप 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 छान सेवा आहे आणि आम्हाला तर इतकं छान वाटतंय आणि खरंच खूप म्हणजे आम्ही गुरुचरित्राचं पारायण सुद्धा चालू केलेलं आहे आणि हो सगळ्यात महत्त्वाचं मी 108 दिवसांचं स्वामीचरित्र पारायण सुद्धा चालू केलेलं आहे आणि मी ते घरी वाचते, त्याच्यामुळे मला तिकडनं येऊन ते सुद्धा पारायण घरी करावं लागतं।
बरं 12 ते 12:30 या वेळेत आपल्याला कुठलीही सेवा करता येत नाही, म्हणजे एकतर त्याच्या अगोदर नाही तर नंतर, शक्यतो त्याच्या नंतरच आता सध्या करावं लागते, नाहीतर रोज मी सकाळीच करून घ्यायचे. असो जसं होईल तसं करतेय आणि स्वामी जेवढं करून घेतात माझ्याकडून तेवढं करतेय. तर या पद्धतीने त्याच्यामुळे खरं तर व्हिडिओ आले नाही. आणि तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, जर तुम्हाला आमच्या केंद्रातला प्रहर पाहायचा असेल तर मी नक्की तुम्हाला दाखवेन. कदाचित आज मी रोजच जाते तर तेव्हा शूट करेन थोडंफार तरी आणि तुमच्यापर्यंत पोहोचवेन, तुम्हाला घरबसल्या स्वामींचं दर्शन देईल. त्यामुळे खरं तर व्हिडिओ येत नाही, म्हटलं ह्यांना सांगावं. आणि आजही जवळपास 5-6 केक आहेत, त्यामुळे दिवसभर इतकं बिझी शेड्यूल आहे की ना शूट करणं होतंय, ना शूट झालं तर एडिट करणं होत नाही आहे, आणि एडिट असलेले व्हिडिओसुद्धा एडिट करून तुमच्यापर्यंत पोहोचवणं होत नाही आहे. काय सांगायचं आहे आता. असं स्वामी सगळं समजून घेतील आपल्याला, काय होईल काय आहे नाही ते सगळे स्वामींच्या इच्छेप्रमाणे घडत असतं. तर खरंच माझी एक खूप खूप मनापासून तुम्हाला विनंती आहे की तुमच्या जवळ जर स्वामी केंद्र असेल, जरी तुम्ही गुरुचरित्र पारायणाला बसले नसाल तर जाऊन फक्त प्रहरांमध्ये, प्रहर म्हणजे काय काही पहारेकरी, आपण कसा पहारा देतो, जसा यात्रा असली की गावचा सप्ताह बसतो, किंवा यात्रा नसल्या तरी प्रत्येक गावचा वेगवेगळ्या तिथीनुसार असतो. तर गावच्या तिथीनुसार जेव्हा आपण सप्ताह बसवतो तेव्हा अखंड वीणावादन असतं, पण तेव्हा फक्त जेंट्स वाजवतात. आपले जेव्हा गावकीचा सप्ताह बसतो तेव्हा. पण इथे स्वामींचा असा सप्ताह आहे की स्वामींनी आपल्याला महिलांसाठी सगळे जे ग्रंथ आहेत ते खुले करून दिलेले आहे वाचायला. वीणा वादन सुद्धा खुलं केलेलं आहे. आजपर्यंत कधीही महिलांनी गावच्या सप्ताहामध्ये वीणा वाजवला नव्हता, पण स्वामींच्या सप्ताहामध्ये आपण वीणा वादन करू शकतो. म्हणजे बघा आपल्या स्वामींनी आपल्यासाठी काय काय केले. तर आपण आपल्या स्वामींसाठी एवढं सुद्धा करू शकत नाहीये का? जर आपण खरंच मनापासून स्वामींच्या दरबारात गेलो तर नक्कीच स्वामी आपली जी असाध्य इच्छा जरी असेल तर ती पूर्ण करतात. अगदी आर्ततेने त्यांना हाक मारा, आवाज द्या, तुमची इच्छा स्वामी नक्की पूर्ण करतील. तर चला या व्हिडिओचा इथे एंड करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात खूप छान अशा नवीन व्हिडिओ.